शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर ज्ञानेश्वर वागचौरे आज आपल्याला सोयाबीनच्या खत व्यवस्थापनाबद्दल मार्गदर्शन करणार आहे. आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षांमध्ये सोयाबीनला मोठ्या प्रमाणात खतांचा वापर शेतकरी करत आला आणि जसं खतांचा वापर वाढत गेला तसं उत्पादन हे घटत गेलं. विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर 4 ते 5 क्विंटलपर्यंत सरासरी उत्पादन शेतकऱ्यांचं आलेलं आहे. मराठवाड्यामध्ये 6 ते 8 क्विंटल सरासरी उत्पादन होतं शेतकऱ्यांना भेटतं आणि पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर इकडं थोडंसं जीवाणू खतांचा वापर आणि कमी रसायनांचा वापर शेतकरी करतो. त्याच्यामुळे 10 ते 12 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना सोयाबीनमध्ये उत्पादन मिळतं. पण आता सोयाबीनला नेमकी खताची गरज किती आणि कोणते खतं दिले पाहिजे या संदर्भात आपण थोडासा परामर्श आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मुळातच सोयाबीन हे नत्राचं स्थिरीकरण करणारं पीक आहे. जर आपल्या शेतामध्ये आपण सोयाबीन केलं तर साधारणतः 50 ते 60 किलो नत्र हे पीक तयार करतं आणि आपल्या जमिनीमध्ये स्थिर करतं आणि तोच नत्र जो आहे पीक घेत असतं. म्हणून सारखा जर पाऊस पडत चालला तर सोयाबीन भरभर वाढत चालतं. त्याला रासायनिक नत्राची गरजच पडत नाही. आता फॉस्फेट सॉल्युबलायझेशन आणि पोटॅश मोबिलायझेशन हे 2 सुपर फॉस्फेट आणि पोटॅश या खतांच्या बाबतीत आपण चर्चा करू. जर आपण सिंगल सुपर फॉस्फेटच्या 2 गोण्या दिल्या आणि फॉस्फेट सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया जर सोयाबीनला दिलं तर पूर्ण खताचं विरघळण करून खत उपलब्ध करण्याचं काम जे आहे हे बॅक्टेरिया करतात आणि मगच त्याचा फायदा होतो. नाही तर सुपर फॉस्फेट पेरणीला टाकलेलं सोंगणीच्या वेळेला जर सोयाबीनला गेलं तरी ते तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट तसंच दिसतं. म्हणजे नुसतं खत टाकून उपयोग नाही तर ते पिकाला उपलब्ध झालं पाहिजे आणि मग उपलब्ध होणाऱ्या ज्या जीवाणू आहे ज्या बॅक्टेरिया आहे ते आपण द्यायला पाहिजे. तसंच पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाच्या बाबतीत आहे. पोटॅश हे खत आपण सोयाबीनला देतो. साधारणतः 2 सिंगल सुपर फॉस्फेट आणि 25 किलो पोटॅश असा जर आपण सोयाबीनचा डोस केला आणि त्याच्यामध्ये 10 किलो जीवाणू जे आहे बायोसिलिकॉन हे 10 किलो जीवाणू जर आपण अगदी 5 किलो एकरी हेक्टरी 10 किलो म्हणतोय मी 5 किलो जीवाणू जर हे तुम्ही त्या खतामध्ये मिक्स करून दिले तर सोयाबीनला तिसऱ्या खताची गरज नाही. शेतकरी 2-2 DAP असतील बाकीचे अनेक प्रकारचे खतं मार्केटमध्ये आपण बघतो की त्यांचा नेहमीच तुटवडा असतो आणि शेतकरी त्याच्याच मागे असतो. मुळातच खताची गरज आपल्या सोयाबीन पिकामध्ये किती आहे हे शेतकऱ्याला जर समजलं तर त्याचं उत्पादन वाढीचा मार्ग मोकळा झालेला आहे. 4 क्विंटल आणि 10 ते 12 क्विंटल याच्यामधला फरक जो आहे हा फक्त जीवाणूमुळं आहे. आणि जीवाणू म्हणजे काय की ज्या शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब चांगला आहे म्हणजे शेणखत दिलेलं असेल तुम्ही पालापाचोळ्याचे खतं हिरवळीचे खतं असतील तर अशा शेतीमध्ये उत्पादन जे आहे सोयाबीनचं तुम्हाला ॲश्युअर्ड मिळतं, गॅरंटेड मिळतं. आणि म्हणून चालू हंगामामध्ये सोयाबीनचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपण खत व्यवस्थापनामध्ये 2 सिंगल सुपर फॉस्फेट 25 किलो पोटॅश आणि बायोसिलिकॉन हेक्टरी 10 किलो म्हणजे 4 ते 5 किलो एकरी असा जर खताचा डोस आपण करून तळ खतातच जर तुम्ही दिलं आणि बीज प्रक्रिया जर सोयाबीनची केली तर माझ्या माहितीप्रमाणे 10-12 क्विंटलपर्यंत उत्पादन सोयाबीनचं सहज यायला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांनी गेल्या 5-10 वर्षांमध्ये आमच्या मार्गदर्शनाखाली हे काम केलं. त्यांना यशस्वी उत्पादनं भेटले. अश्वमेध चॅनलच्या ग्रुपवरती अश्वमेध ग्रुपच्या चॅनलवरती त्यांच्या मुलाखती देखील आपण प्रकाशित केलेल्या आहेत. त्याच्यामुळं शाश्वत उत्पादन सोयाबीनचं घेण्यासाठी जीवाणू खताचा वापर हा केलाच पाहिजे असं मला या ठिकाणी शेतकऱ्यांना नमूद करायचं आहे. चालू हंगामामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीनच्या भरघोस उत्पादनासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू. नमस्ते.